नमस्कार, फूड अँड आर्ट्स यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत। आज मी बनवणार आहे चमचमीत आणि चटकदार खानदेशी पद्धतीची शेवभाजी। तुम्ही जर खानदेशात जळगाव साईडला गेला असाल तर खानदेशी खाद्य संस्कृतीमध्ये शेवभाजीची एक वेगळीच ओळख आहे। म्हणूनच आज मी तुम्हाला खानदेशी पद्धतीची शेवभाजी दाखवणार आहे। पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। शेवभाजी बनवण्यासाठी जो कट आणि मसाला लागतो तो आपण आधी तयार करून घेऊया। पण त्याआधी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया। मी हे नारळाच्या अर्धी वाटीतून अर्धी वाटी नारळ घेतला आहे। हे 2 कांदे मी उभे चिरून घेतले आहेत। थोडीशी कोथिंबीर, 1 इंच आलं, 7 ते 8 लसूण पाकळी आणि कढीपत्ता, चवीनुसार मीठ, तेल गरजेनुसार आणि हे सर्व मसाले जे आपल्याला लागतील आणि मसाला शेव। कट तयार करण्यासाठी मी गॅसवर तवा तापत ठेवला आहे। त्यावर थोडंसं तेल घालून घ्या। तेल तापल्यावर त्यात 2 उभे चिरलेले कांदे टाकून घ्या। हे 2 उभे चिरलेले कांदे ते मी आता तेलात परतवून घेणार आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत। आपला कांदा खरपूस परतून झालेला आहे। आता मी याला काढून घेते। आता हे नारळ पण मी याच्यावर भाजून घेणार आहे। नारळ आपला खरपूस परतून झालेला आहे। गॅस बंद करून घेऊया। यामध्ये लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर। आता हे आपण मिक्सर मध्ये वाटून घेऊयात। आता गरजेपुरतं थोडंसं पाणी घालून आपला हा मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला। तुम्ही बघू शकता आपल्या काळ्या मसाल्याचं वाटण वाटून तयार आहे। आता आपण शेवभाजीसाठी कट तयार करून घेऊया। त्यासाठी मी गॅसवर आधी कढई तापवून घेते। त्यात 2 मोठे चमचे तेल घालून घ्या। आपलं तेल तापलं आहे, त्यात मी कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहे। त्यात 1 चमचा मी जिरं घालून घेतलंय, पाऊण चमचा हिंग आणि आपलं हे काळ्या मसाल्याचं वाटण मी यात घालून घेते। त्यामध्ये आता आपण 2 चमचे लाल मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालून परतून घेऊयात। आता हे मंद आचेवर हा मसाला मी 10 ते 15 मिनिटं परतून घेणार आहे। आपला मसाला मस्त खरपूस भाजून झाला आहे। आता मी या भाजलेल्या मसाल्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहे। गरम पाणी ते याच्यासाठी की त्यामुळे रश्श्याला चांगली तरी येते। याला छान तवून घेईल या गरम पाण्याने, म्हणून मी गरम पाणी वापरलंय। तुम्ही बघू शकता रश्श्याच्या वरती तेल कसं तरंगतंय। चवीनुसार मीठ घालून घ्या आणि रश्श्याला मस्त एक अशी उकळी येऊ द्या। रश्श्याला आपल्या उकळ आली आहे, पण मंद आचेवर मी 10 मिनिटं तो तसाच ठेवणार आहे। तुम्ही बघू शकता मस्त कट आलाय आणि तरीही छान आली आपल्या रश्श्याला आणि कलरही मस्त झणझणीत आलाय। तुम्हाला माहित असेल बऱ्याचदा शेव घालून त्यावर भाजी सर्व केली जाते, पण खानदेशी पद्धतीमध्ये ह्या रश्श्यामध्ये शेव टाकली जाते, म्हणजे शेवेमध्ये रश्श्याची चव उतरते। म्हणून आपण आता लगेचच गॅस बंद करून घेऊयात। आता ही शेव मी यामध्ये घालून घेते। आता ही आपली खानदेशी पद्धतीची शेवभाजी तयार झाली आहे। ती 2 मिनिटं रश्श्यामध्ये अशीच राहू द्या आणि नंतर लगेचच आपण 2 मिनिटांनी ती सर्व करून घेऊया।
2 मिनिटं झालेली आहे. आपण लगेचच भाजी सर्व करून घेऊया. आपली खानदेशी पद्धतीची शेवभाजी तयार झाली आहे. किती भन्नाट दिसते ती. तुम्हाला जर खानदेशातल्या वेगवेगळ्या डिश बघायच्या असतील तर फूड अँड आर्ट्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.